सन्माननीय श्री भगवानजी पाटील साहेब यांना देखील विनंती करतो की आपण देखील अतिथी कक्षामध्ये बसायचं आहे. त्यानंतर माझा माईक सुपूर्द करतो कैलास पाटील यांच्याकडे. हॅलो, दोन्ही संघाचे 12वे खेळाडू आहेत त्याला विनंती करतो प्लीज कॉमेंट्री बॉक्समध्ये यायचं. बालकुम संघ आणि गोडदेव संघ एक 12वा खेळाडू प्रतिनिधी पाठवायचे. मी जितेंद्र नाईक, आमचे अत्यंत जवळचे मित्र, वन ऑफ द ग्रेट स्टॅटिस्टिशियन, ज्यांनी मागच्या वर्षी याच मैदानावर मला एक स्कोरशीट मराठी भाषेमध्ये दिली होती. आत्ताच 27 तारखेला मराठी भाषा दिवस सुद्धा साजरा केला. पूर्ण स्कोरशीट आगरी कोळी चषकसाठी ते देतात. आणि मागच्या वर्षी त्यांनी जी स्कोरशीट दिली, जिथे सांगताना अभिमान वाटते, महाराष्ट्रामध्ये मी सगळीकडे वाटून टाकले तुझ्या नावाने ती स्कोरशीटची कॉपी, आणि त्यांना सांगितलं झेरॉक्स करा आणि बनवा स्कोरशीट. या आपण जितेंद्र यांचा सत्कार घेऊया. जितेंद्र नाईक यांचा सन्मान आपण घेणार आहोत. 2 मिनिटं वरती या, तुमचा सन्मान घ्यायचं राजू पाटील यांच्या मार्फत. असं म्हणतात सन्मान त्यांचा करावा जे क्रिकेटचं डेव्हलपमेंट प्रमोशन करतात, प्रसार करतात इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये, प्राथमिक सुविधांमध्ये. तर राजू पाटील यांच्या शुभ हस्ते जितेंद्र नाईक यांचा सन्मान करण्यात. अमोलचं आगमन होतं. अमोल ची बॅटिंग या सामन्यात बघायला मिळेल. मागच्या सामन्यात थोडं लवकर बाद झाले होते अमोल. तर सन्मान करत असताना राजू पाटील जितेंद्र नाईक यांचं 1 मिनिट. तर जितेंद्र नाईक यांनी आगरी कोळी सामाजिक संस्था यांच्यासाठी सगळ्या स्पर्धेला होणाऱ्या स्कोरशीट पुरवलेत. त्याबद्दल गोडदेवच्या जितेंद्र नाईक यांचे अभिनंदन करते. 3 वर्ष जितेंद्र नाईक स्कोरशीट पुरवतात. जितेंद्र, आता काय स्कोरशीट आणली असेल तर थोडी कॉपीज अजून दे मला. आणि अप्रतिम स्कोरशीट आहे. फक्त एक छोटीशी सूचना लेदर क्रिकेटसाठी जिथे मी तुला करतोय, जितेंद्र नाईक यांना विनंती करतोय, ते व्हॉट्सअपला सुद्धा आहेत माझ्याबरोबर. तर जितेंद्र नाईक यांनी आघाडीची जोडी उतरते रवी भगत. जितेंद्र नाईक, तुम्हाला एक सूचना आहे, लेदरसाठी जी धावसंख्या तुम्ही 100 लिहिली ना तिथे 300 करा, म्हणजे लेदर क्रिकेटसाठी सुद्धा वापर होईल. T20ला किंवा बॉम्बे इंटरनॅशनलला त्याचा यूज करता येईल. आघाडीची जोडी आलेली आहे. आपण वळूया. माझे लाडके शिष्य नानासाहेबांचे आमचे समालोचक, जे मला गावराव पाड्याचे समालोचक, जे माझे आवडते, हिंदी आणि मराठी अप्रतिम करतात. हिंदी मध्ये तर क्लासिकच करतात. आमच्या हरीश पांड्याचे आवडते होते. मात्र मुंबईला त्यांनी यावं, मोठ्या टुर्नामेंटला करावं अशी आमची इच्छा असते. मात्र त्यांचा बिझनेसमुळे त्यांना वेळ नाही देतात. काय हरकत नाही, ऐकूया कैलास पाटील यांना. थँक्यू बाळा सर. दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना आता मात्र सुरू होतो. बालकुम वर्सेस गोडदेव यांच्यामध्ये सामन्याला सुरुवात होते. नाणेचा कौल बघितला आपण, बालकुम संघाने जिंकलेला आहे आणि प्रथमपणे क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं आहे. आमंत्रित केलेलं आहे गोडदेव या संघाला प्रथम फलंदाजीसाठी. तर आघाडीची जोडी मैदानावरती पाहायला मिळते. गोडदेव या संघाची रवी भगत आणि संदीप मात्रे ही जोडी मैदानावरती आपल्याला पाहायला मिळते. नक्कीच बाळा सर आहे त्या ठिकाणी आणि चर्चा केली गेली, काही शंका नाही. मात्र बघितलं गोडदेव संघ हेमराजला कोण बसवणार, संदीपला कोण बसवणार, त्याच्यानंतर बाळ, अजय, राकेश, अमोल, महेंद्र, प्रमोद, नितीन, विशाल, राजू, रवी, बांदास, मुकेश, प्रमोद, नितीन, अप्रतिम कॅमेरा खेळाडू गोडदेव संघाने गोडदेवला दिलेला आहे आणि तोच संघ फलंदाजी करताना कुठेतरी पाहायला मिळतोय. तर पहिला सामना नक्कीच बघितला आपण, दुसऱ्या फेरीतील जिंकलाय गोडबंदर संघाने. हा दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना आपल्याला पाहायला मिळतो या मैदानावरती. तर पहिला चेंडू संतोष यांचा, ऑन साईडला चेंडू वळवला जातोय.
सिंगल कंप्लीट केली होती आणि सिंगल तर्फे धावांची गती 1 वरती आपल्याला पाहायला मिळते. 5 षटकांचा सामना, जवळजवळ 6वा सामना आपल्याला या मैदानावरती आजच्या दिवसामध्ये 2 मार्चच्या दिवसामध्ये पाहायला मिळतं मित्रांनो. तर पहिला दिवस ज्या वेळेस मास्टर कपच्या म्हणून स्पर्धा असते त्यावेळेस बघितलं तर एकंदरीत 7 सामने खेळले जातात. दुसऱ्या दिवसामध्ये बघितलं आपण फायनल इन्क्लूड करून आपण बघितलं 8 सामने एकंदरीत खेळले जातात. इथे बघितलं आत येणारा चेंडू आणि सुरेख असा चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. तर बालकुम संघ या संघाला विसरून चालणार नाहीये, कारण यंदाच्या वर्षामध्ये बघितलं आपण घोडबंदरचं मैदान आणि बघितलं आपण त्या मैदानावरती चांगला परफॉर्मन्स त्या संघाने दाखवला होता आणि तोच संघ कुठेतरी पाहायला मिळतो क्षेत्ररक्षण करत असताना. ओ व्हॉट अ डिलिव्हरी, सुंदर असा चेंडू पाहायला येतोय. आत येणारा चेंडू अपील केली जाते. अपीलमध्ये आत्मविश्वास जास्त, परंतु बघितला आपण विश्वास थोडासा कमी पाहायला मिळतोय. पंचांचा इशारा बघितला, वाईटचा इशारा होतोय. अवंतर धाव बरोबर होतोय आणि अवंतर धावाने धावसंख्या पुढे सरकली जाते बघितला 2 या धावसंख्येवरती. मित्रांनो 12व्या स्पर्धेपर्यंत बघितला आपण टॉप लेवलला जो खेळाडू आहे तो बघितला आपण मोहन भगत द मॅन फ्रॉम कोलचे 359 धावा त्या खेळाडूच्या नावावर. दुसऱ्या क्रमांकावर बघितला अलंकार तरे द मॅन फ्रॉम घोडबंदर 314 धावा खेळाडूच्या नावावर. तिसऱ्या क्रमांकावरती बघितला आपण प्रवीण गावड द मॅन फ्रॉम नारंगी 252 धावा त्या खेळाडूच्या नावावर. धर्मेंद्र कोळी फ्रॉम मालवणी 249 धावा त्या खेळाडूच्या नावावर. हरेश्वर पाटील द मॅन फ्रॉम मालवणी 234 धावा त्या खेळाडूच्या नावावर. शांताराम करत द मॅन फ्रॉम नारंगी 233 धावा त्या खेळाडूच्या नावावर. मात्र गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होते संतोष. इथे बघितलं ब्लॉक कॉलचा चेंडू होता. लगावच्या मध्ये चेंडू खेळला जातोय. चेंडू डीप मध्ये ट्रॅव्हल होतोय. जिथपर्यंत कव्हर करतो क्षेत्ररक्षक तिथपर्यंत बघितलं आपण 2 धावा आरामाने पूर्ण केले जातात. या 2 धावांनी बघितलं धावसंख्या पुढे सरकली जाते एकंदरीत 4 या धावसंख्येवरती. ग्रेट क्रिकेट ऑन दिस ग्राउंड वर. मात्र उत्कृष्ट गोलंदाजाचा विचार केला तर नक्कीच लिस्ट बघितली आपण ज्ञानेश्वर कोळी, सुरेश पाटील, संजय भंडारे, मिलिंद कोळी, हेमंत माते, अरुण भोयर, अलंकार तरे, प्रवीण गावड, राजू पाटील, जगदीश भोयर हे गोलंदाज नक्कीच आपल्याला आठवतात मित्रांनो. सुरेख असा चेंडू 2 ते 3 चेंडू बघितला आपण याच पद्धतीने वापरलेत. लेग ब्रेकचा वापर केलाय, ऑफ ब्रेकचा वापर केलाय गोलंदाज आणि त्या कारण संतोष ही इज अ मॅग्निफिसंट बॉलर. मागच्या वर्षाची बघितलं आपण मोडव्याची ती स्पर्धा आपल्याला आठवते ज्यावेळी बघितलं आपण मीराचा संघर्ष समोर होता आणि चांगली गोलंदाजी केली होती. शेवटच्या सामन्यामध्ये बघितलं आपण अप्रतिम विकेट घेतला आपण. चेंडू स्विनर सुद्धा बाहेर निघून जातोय. चौकारासाठी पहिला चौकार पाहायला मिळतोय या इनिंग मध्ये. धावसंख्या वेगाने पुढे सरकली जाते 8 या धावसंख्येवरती. यस डीजे कडे जाऊया आणि पुन्हा एकदा मैदानाकडे येऊया. वेलकम डीजे. शेवटचा चेंडू अजूनही शिल्लक आहे या पहिल्या षटकातील. ऑन साइडला चेंडू येतो. 1 बाउन्स मध्ये चेंडू अडवले होते. रवी भगत थांबतोय त्या ठिकाणी बघितलं आपण संदीप मात्र सुद्धा थांबता होतं कारण चेंडू गॅदर केला गेला होता. धावांची गती पुढे सरकली होती बघितलं आपण 9 या धावसंख्येवरती. याद्वारे पहिलं षटक संपले होते आणि पहिल्या षटकानंतर धावा आहेत त्या 9 धावा गोडदेव संघाच्या आपल्याला पाहायला मिळत होत्या. बाळासर काय म्हणायचं या ठिकाणी? नाही चांगली धावसंख्या. एक मॅन ऑफ द मॅच द्यायचं राहिलंय आणि खेळाडू आहे ब्रायन यांनी वरती यायचं मॅन ऑफ द मॅच स्वीकारावं. ब्रायन याला विनंती स्टेजवरून मॅन ऑफ द मॅच स्वीकारावं. तसंच या षटकाशी का 9 धावा. एक क्लासिक बाउंड्री आपण संदीपच्या 2 मारायचा प्रयत्न केला होता. एक पहिला समोर मारला संदीप मात्र यांनी तेव्हा ती बाउंड्री अडवली फील्डरनी. नंतर ऑन साईडला मिडविकेट लेग मारलं त्यांनी क्लासिक बाउंड्री. आज संदीप मात्र याचा लग्नाचा वाढदिवस सुद्धा. संदीप विश्व हॅपी मॅरेज अॅनिव्हर्सरी तुला आणि तसंच तुझ्या पत्नीला रेखा यांना सुद्धा. आणि तसंच आज मला सांगताना अभिमान वाटतं संदीपचे दोन्ही मुलं आमचे अप्रतिम प्रतीक आणि पियुष दोघेही लेव्हल क्रिकेट खेळणारे खेळाडू आहेत. एक क्लासिक ऑलराऊंडर आहे, एक अत्यंत क्लासिक स्पिनर सुद्धा आहे. तर संदीपला लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. 9 धावा पहिल्या षटकानंतर. थँक्यू. रुपेश येतो गोलंदाज. दुसऱ्या क्रमांकाचा गोलंदाज पाहायला मिळतोय बालकुम संघाच्या माध्यमातून. मात्र बघितलं आपण संदीप जास्त सामने खेळलेले नाहीये. मात्र पहिला दुसरा सामना बघितला 7 चेंडूमध्ये 6 धावा त्यांनी कव्हर केल्या होत्या. तिसरा सामना बघितला 9 चेंडूमध्ये 7 धावा त्यांनी उभारल्या होत्या. चौथा सामना बघितला आपण 13 चेंडूमध्ये 9 धावा त्यांनी कव्हर केल्या होत्या. त्याच्यानंतर 7व्या सामना बघितला आपण 22 चेंडूमध्ये 21 धावा. तर एकंदरीत बघितला आपण तोच खेळाडू बघितला आपण संदीप मात्र सारखा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतो. रवी भगत मात्र त्याला सुद्धा जास्त संधी प्राप्त झाली नाही. तो खेळाडू सुद्धा बघितला आपण नॉन स्ट्राईक एंडला कुठेतरी पाहायला मिळतो या मैदानात. ग्रेट क्रिकेट ऑन दिस ग्राउंड वर मात्र गोलंदाज पुन्हा सज्ज होतो. ऑस्ट्रेलियावरती चेंडू होता. या ठिकाणी बघितला आपण राईटचा इशारा होतो. अवंतर बरोबर
तो कहते हैं डिवाइडर के ऊपर से कभी भी गाड़ी को नहीं लेना चाहिए और क्रीज के बाहर कभी भी गेंद को नहीं फेंकना चाहिए, वरना आपको खतरा हो सकता है, और यहाँ पर खतरा होता हुआ गेंदबाज को. तो धावा होतात, धावांची जी गती होती पुढे सरकली जाते 10 या धावसंख्येवरती. रुपेश तर 10 नंबरची जर्सी आपण बघितलं सचिन तेंडुलकर प्रदान करायचं, 100 नंबरची जर्सी बघितलं पृथ्वी शॉ यांना आपण बघितलेलं प्रदान करताना मित्रांनो. तर नक्कीच 10चा आकडा आल्यानंतर लगेच ते आठवण होते या मैदानावरती. उजव्या हाताने ओल ऑफ केलं होतं, लनच्या मध्ये काय षटकार असेल, काय झेल असेल का, या अंतर गडी बाद होतोय, मोठा आदरा बसतोय गोडदेव या संघाला. चला जाऊया डीजे कडे आणि पुन्हा एकदा आपण दुसऱ्या षटकासाठी मैदानाकडे येऊया. वेलकम डीजे. यस बाळा सरांकडे जाऊया आपण. मात्र बघितलं आपल्याला बालकृष्ण पाटील हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतो. बालकृष्ण पाटलाला बघितलं आपण दुसऱ्या सामन्यामध्ये बघितला 11 चेंडूमध्ये 20 धावा, तिसऱ्या सामन्याचा विचार केला 20 चेंडूमध्ये 19 धावा, चौथ्या सामन्याचा विचार केला जी खास करून बघितला गोडदेवच्या मैदानावरती तो 23 चेंडूमध्ये 22 धावा त्यांनी कुठल्या होत्या. एकंदर बघितला आपण कोलची स्पर्धा 26 चेंडूमध्ये बघितला 24 धावा. तर नक्कीच बघितला 12व्या स्पर्धेमध्ये बघितला आपण मुर्दाच्या मैदानात 27 चेंडूमध्ये 25 धावा. तर तोच बालकृष्ण पाटील आपल्याला मैदानावरती पाहायला मिळतो. ही इज अ ग्रेट टेनिस क्रिकेटर. आणि बघितलं आपण जस्ट गावाच्या बाजूला बघितलं आपण नवघर बांगरच्या मैदानात खेळत असताना आपल्याला पाहायला मिळतोय तो बालकृष्ण पाटील. ओ मिडाफच्या क्षेत्रामध्ये चेंडू निघून जातोय, काय चेंडू डिक्लेअर झोन मध्ये निघून जाईल का. या 2 धावेचा इशारा होतो कारण डिक्लेअर झोन आहे त्या ठिकाणी. आणि या 2 धावांनी रवी भागत पोहोचतो. एकंदरीत 3 या धावसंख्येवरती संघाची धावसंख्या वाढली जाते 12 या धावसंख्येवरती. धावात 12 षटक मार्गाचं दुसरं सामना सुरू आहे बालकुम वर्सेस गोडदेव. आणि गोडदेव संघ प्रथम फलंदाजी करताना या पहिल्या इनिंग मध्ये आपल्याला पाहायला मिळतो मित्रांनो. नक्कीच मागचा सामना बघितला रवी भगत हिरो ठरला होता, त्या सामन्याचा मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार त्यांनी प्राप्त केला होता कारण चांगली गोलंदाजी, चांगली फलंदाजी, चांगलं क्षेत्ररक्षण आणि त्याच्या जोरावरती बघितलं आपण मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार त्यांनी प्राप्त केला होता. डाव्या बाजूला बघितलं आपण बऱ्याचशा ट्रॉफीज आहेत. प्रकारची ट्रॉफीज खास करून कोणाच्या घरामध्ये निघून जातो मात्र यावेळेस गोलंदाज सज्ज होतो. ऑन साईडचा विचार केला डीप मिड विकेट आपल्याला पाहायला मिळते, डीप लॉंग ऑन पाहायला मिळतो, त्याच्यानंतर शॉर्ट फाईन लेग सुद्धा पाहायला मिळतो. ऑफ साईडचा विचार केला तर बघितलं आपण शॉर्ट थर्डमॅन पाहायला मिळतो. लेफ्टच्या थोडसा बघितलं आपण कुठेतरी बाहेर होता चेंडू आणि त्या कारणाचा पंच वाईड करतायत. अवंतर बाद बाहेर होतो आणि अवंतर धावाने धावांची जी गती होती पुढे सरकली जाते 14 या धावसंख्येवरती. तर 12 ते 14 षटक मार्ग असतं. दुसरं पहिलं षटक संतोष यांनी पूर्ण केलं तर 9 धावा आणल्या होत्या. त्याच्यानंतर रुपेश आला आणि रुपेश बघितला आपण स्वतःला कुठेतरी बघितला कव्हरअप करण्याचा प्रयत्न करतोय. बालकुम संघ ज्या संघाने बघितलं पहिल्या सामन्यामध्ये वाघबिल या संघाला पराभूत केलं होतं आणि धावा बघितला आपण चेसिंग केलं होतं आणि त्या कारणाच्या दुसऱ्या फेरीमध्ये या संघाला आपण बघतोय. इथे बघितलं आपण ऑन साईडला चेंडूला वळवण्याचा प्रयत्न, चेंडू बघितला आपण पाठीमागे निघून जातोय, सिंगल कम्प्लीट केली होते आणि सिंगलच्या पद्धतीने एक धाव बालकृष्ण काढतोय. धावसंख्या पुढे सरकली जाते 15 या धावसंख्येवरती. तर 15चा आकडा आल्यानंतर लगेच भारताची आठवण होते. उत्सव 3 रंगांचा अभाव आज रंगला, नतमस्तक त्या सरस्वती मातेला जिने भारत देश घडविला. भारताची आठवण होते कारण बघितलं 15चा आकडा किती होतोय. बघितलं आपण पेऊला चेंडू लागला होता तरी देखील चेंडू डीप मध्ये ट्रॅव्हल होतोय. संतोष बघितला वेगाने जातो, रनआउटचा मौका आहे यावेळेस. यस बालकृष्ण बाद होतो. बालकृष्ण या ठिकाणी बघितलं आपण बाद होत असताना पाहायला मिळतो. थँक्यू बाळा सर, या विकेटच्या बद्दल काय म्हणायचं. नाही, बालकृष्णाने अपील केलं की पंचांकडे की ते चेंडू करत लागलं की नाही, कारण चेंडू पुढे गॅदर केलं नक्की, मात्र लावत असताना ते
वळण्यापेक्षा हातच त्यांनी मागे नेला, कारण तेवढा वेळ नव्हता वळायला आणि फार वेगाने ती यष्टीला संपर्कात आणला त्या ठिकाणी. पंच काय बघतात, ज्या वेळेला यष्टी पडली त्यावेळेला चेंडूने यष्टीचा स्पर्श झाला की नाही ते पाहिल्यावर बालकृष्ण पॉपिंग दिशा बाहेर होते आणि त्यांना आउट घोषित केले. बालकृष्ण ज्यांनी मागच्या वेळेला चांगली बॅटिंग केली ते बाद झाले. याच जोडीने सामना जिंकून दिला होता रवी आणि बालकृष्ण परतले, संदीप परतले. संदीपने काही क्लासिक शॉट केले, मात्र शेवटचा शॉट थोडा पॉवर यूज केला असता बाहेर गेला असता. नवीन फलंदाज आहेत अमोल वितस्कर. यावेळेस बघितलं आपण तडमॅन आणि पॉईंटच्या मध्ये चेंडूला खेळायचं होतं, चेंडू पाठीमागे निघून जातो. गुड डिलिव्हरी बिंदी चेंडू आपल्याला पाहायला मिळतो. धावसंख्या बघितलं 16 आपल्याला पाहायला मिळते या ठिकाणी. तर गोलंदाजांचा जर विचार केला तर नक्कीच बघितलं ज्ञानेश्वरांना विसरून चालणे, गणेशांना विसरून चालणे, भूषण, नितीन, संतोष, विक्रम, कैलास, रुपेश हे सगळे गोलंदाज, शशिकांत आणि तुळशीदास बघितलं आपण अप्रतिम गोलंदाजी हाताळल्या. बघितलं काही गोलंदाजांनी बालकुम संघाच्या माध्यमातून. मात्र नक्कीच बालकुम संघ आता मात्र प्राधान्य देतोय दुसऱ्या षटकामध्ये रुपेश यांना आणि रुपेश यांचा शेवटचा चेंडू पाहायला मिळतोय. ऑन साइड क्रॉस द लाईन जो फेवरेट स्ट्रोक आहे रवी भगत यांचा, तो स्ट्रोक खेळण्याचा कुठेतरी प्रयत्न करतोय. चेंडू सीमारेषेच्या बाहेर निघून जातोय चौकारासाठी. वेलकम डीजे. ICC बँकेचे अधिकारी आदरणीय सन्मान्य परब साहेब आपल्यामध्ये उपस्थित आहेत. त्यांना विनंती करतोय प्लीज VIP डाऊस वरती यायचं. यामध्ये 2 षटकांचा खेळ संपलेला आहे आणि 2 षटकांतर धावात 20 धावा फलकावरती आपल्याला पाहायला मिळतात. अजूनही बघितलं आपण 18 चेंडू शिल्लक. बघा अनालिसिस बघा लाईव्ह मध्ये बघा. संतोष भोर 1 षटक हाताळले, 2 डॉट त्यांनी दिलेत, 9 चेंडू दिले, 9 धावा दिलेत आणि इकॉनॉमिक रेट तुम्ही घेतला 9चा. रुपेश बोरला बघितला 1 षटक हाताळले, 1 डॉट, 11 धावा त्यांनी दिले, एक महत्वपूर्ण गडी त्यांनी बाद केला. सरासरी बघितलं 11चे त्यांनी दिले. मात्र बॅटिंग करत असताना संदीपने बघितलं आपण 7 धावा उभारल्यात. रवी भगत 8 वरती बाद झाले, बालकृष्ण 1 वरती आणि अमोल वितस्कर ज्यांना अजूनपर्यंत खातं उघडायचं. या बाळासाहेबांकडे जाऊया. एक गोष्ट कैलास, रुपेश याला अत्यंत वेगवान गोलंदाज म्हणून आजच्या दिवशी वरती ठेवून, अत्यंत वेगवान. उदय नाबोर्डे टेनिस विश्वामध्ये गोलंदाज होते, जबरदस्त फास्ट त्यांची गोलंदाजी आहे, तसंच गोलंदाजी त्यांची अप्रतिम. मात्र 20 धावा नक्कीच गोडदेव संघाने लावले, 10चे 10चा रन रेट ठेवलाय. मात्र 2 त्यांचे अनमोल होते, एक दायबाच्या रुपयाने बालकृष्ण बाद झाला आणि कॅचच्या रुपयाने संदीप मात्र बाद झाला. आता जबाबदारी अमोल वितस्कर आणि रवी भगतवर. तो उरलेल्या 3 षटकात संघाला याच वेगाने जर मिळालं तर 50 धावा होतील. वेग जर वाढवला तर 60-70 पर्यंत होऊ शकतात. नितीन येतो गोलंदाजासाठी, जो 3ऱ्या क्रमांकाचा गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतो. 2 षटकांचा खेळ संपलेला आहे आणि प्रथम फलंदाजी करत असताना बघितलं गोडदेव संघ 20 धावा फलकावरती आपल्याला पाहायला मिळतोय. तर नितीन नक्कीच गोलंदाजासाठी सज्ज होतोय. नितीन यांना ऐकलं लगेच नितीन पाटलांची आठवण होते, नितीन कोळी यांची आठवण होते. इथे बघितलं आपण ऑफ स्टंप वरती चेंडू होता, आत आला चेंडू, चेंडू तडम्याच्या क्षेत्रामध्ये खेळला जातोय. डीप मध्ये चेंडू जिथपर्यंत कव्हर करतोय, 2 धावा येतात. त्यात काही शंका नाही. काय तिसऱ्या धावाचा प्रयत्न केला जाईल का? या सध्या कमिंग फॉर 3 व्हॉट अ रनिंग बिटवीन द विकेट. चित्याची दौड दोन्ही फलंदाजांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय. 3 धावा येतात आणि 3 धावांनी धावसंख्या पुढे सरकली जाते 23 या धावसंख्येवरती. वॉट अ क्रिकेट, वॉट अ क्रिकेट. मित्रांनो, एक पाठ तुम्ही बघताय, दुसरा पाठ अजूनपर्यंत बाकी आहे. ज्या वेळेस फलंदाजासाठी येईल बालकुम संघ त्यावेळेस खरी मजा आहे, त्यावेळेस खरी कसरत आहे, त्यावेळेस ते तिखट सामना नक्कीच पाहायला मिळेल. शंका नाही आहे. नक्कीच ग्रेट क्रिकेट ऑन दिस ग्राउंड. बाला सर, नाही प्रश्न नाही. बालकुम संघाची बॅटिंग लाईनअप ज्या पद्धतीने भूषण भोरने मागच्या वेळेला बॅटिंग दाखवले, ज्या पद्धतीने ते वेगाने धावा करतात, ज्या पद्धतीने आतापर्यंत ज्या लोकांनी धावसंख्या उभारली आहे, 5 षटकात 97 वगैरे चेस करणं, चांगला इतिहास आहे त्यांचा, चांगला रेकॉर्ड आहे. या ठिकाणी बघायचं काय टार्गेट गोडदेव संघ त्यांना देतोय. ऑन साइडला बघितला आपण स्कूपचा फटका कुठेतरी खेळण्याचा प्रयत्न, चेंडू बघितला आपण सीमारेषेकडे जातोय, चेंडू बघितला आपण दन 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 करून निघून जातोय चौकारासाठी 4 धावांसाठी. वेलकम डीजे. मानवशी परब साहेब यांचं आगमन झालं. राजू पाटील यांचे मित्र परब साहेबांचं आम्ही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो आगरी कोळी मास्टर चषकमध्ये. धन्यवाद. हा 3रा चौकार पाहायला मिळतो. पहिला चौकार पहिल्या षटकामध्ये, दुसरा चौकार दुसऱ्या षटकामध्ये आणि 3रा चौकार 3ऱ्या षटकामध्ये. धावांची जी लवलेट आहे ती पुढे सरकली होते. बघितलं आपण 27 या धावसंख्येवरती. आतापर्यंत 2 गडी बाद झालेत गोडदेवच्या संघाचे. पहिल्यांदा संदीप मात्र बाद झाले, दुसऱ्यांदा बघितलं बालकृष्ण बाद झालं. अमोल आणि रवी भगत ही जोडी मैदानावरती पाहायला मिळते. मात्र रवी भगत यांचं ते
फेवरेट स्ट्रोक, नक्कीच मिडविकेटच्या दिशेने तो खेळाचा फेवरेट स्ट्रोक म्हणजे ते अप्रतिम. ज्यावेळेस बघितलं ओपनच्या संघाला खेळायचा त्यावेळेस त्याचा तो खेळ अप्रतिम पाहायला मिळतात. मात्र बघितलं रवी भगत कुठेतरी प्रॅक्टिस पण थोडंसं लांब आहे आणि त्या कारणाचं थोडंसं बघितलं वेगळं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. धावा येतात, धावांची गती पुढे सरकली जाते. 28 या धावसंख्येवरती अर्ध्या षटकांचा पल्ला संपलेला आहे. म्हणजे बघितलं आपण 15 चेंडूंचा खेळ संपलेला आहे. 15 चेंडूमध्ये धावा उभारलेत 28 गोडदेव या संघाने. अजूनपर्यंत 15 चेंडूचा खेळ बाकी आहे. बाळासाहेब याच वेगाने धावाला तर 56 होतील उरलेल्या 15 चेंडूंमध्ये. मात्र याच्यापेक्षा वेग जर वाढवला अमोल आणि रवीने ही धावसंख्या 65 किंवा 70 पर्यंत सुद्धा जाऊ शकते. बघायचं, कारण रवीच्या विषयी तू जे बोललास, असं म्हणतात क्लास इज ऑलवेज परमनंट. क्लास तुमचा कधी बदलत नसतो, फॉर्म कधी कधी टेम्पररी येत असतो आणि तो क्लास रवीकडे आहे. आणि रवीचं सगळ्यात मजबूत कुठली बाजू असेल तर त्याचा पगडालित्य, त्याचा फुटवर्क, त्याचा बॅकफूट आणि फ्रंटफूटला कसं खेळावं बॉडी लँग्वेजच्या माध्यमातून अप्रतिम अप्रतिम. नक्कीच स्टान्स बघितला आपण 2 ते 3 तो स्टान्स वापरतो. परंतु इथे बघितलं आपण जास्तीत जास्त स्टान्स तो कोणता वापरतो, दोन्ही पायांना क्लोज ठेवण्याचा स्टान्स तो जास्तीत जास्त वापरतो. हे आपण बघितलंय. नक्कीच आपण स्टायलिश खेळाडू जर म्हटलं तर नक्कीच गोडदेव संघाचा कोणता आहे तो बघितला आपण रवी भगत, ज्याने की भरपूर काय ओपनच्या माध्यमातून दिलंय, ज्याने भरपूर काय बघितलं आपण टेनिस क्रिकेटच्या इतिहासाच्या माध्यमातून दिले. जरी 6 षटकार हवे असले तर ती कुवत त्याच्यामध्ये होती मी म्हणेन. नक्कीच तो खेळाडू बघितला आपण ऑस्ट्रेलियाला पाहायला मिळतोय. धावांची जी गती होती बघितलं 28 पाहायला मिळते. अजून बघितलं आपण तर 15 चेंडूचा खेळ बाकी आहे आणि या षटकाचा विचार केला तर 3 चेंडूचा खेळ अजून बाकी आहे. नितीन चौथ्या चेंडूसाठी सज्ज होतोय. इथे बघितला आपण ड्राईव्ह करण्याचा कुठेतरी प्रयत्न मात्र मिस होतोय. बघितला अमोल वेतस्कर चेंडू बघितला पटापटल्यानंतर आत येतोय. वॉट डिलिव्हरी, फॅन्टास्टिक डिलिव्हरी बघितला आपण नितीन यांच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. जरी चौकार दिला तरी स्वतःला बॅकअप करतोय, स्वतःला कंट्रोल करतो. जो सीचा अर्थ आहे तो सीचा अर्थाचा कुठेतरी वापर करतोय या ठिकाणी बघितला आपण. तर हा गोलंदाज वॉट क्रिकेट, दिस इज अ फॅन्टास्टिक क्रिकेट ऑन दिस ग्राउंड. वन्स अगेन इट इज नितीन फ्रॉम द फार एंड. ऑफ साइडला बॅटची फेस फक्त ओपन करतोय फलंदाज अमोल वेतस्कर. एक धाव पूर्ण करतोय. एकेरी धावाने बघितला अमोल पोहोचतोय 4 या धावसंख्येवरती. संघाला नवीन ठेवतोय. एकंदर बघितलं आपण 29 या धावसंख्येवरती. शेवटचा चेंडू अजूनही शिल्लक आहे या तिसऱ्या षटकात असेल. मीरा भाईंदरचा पट्टा तो आठवला की लगेच MBPLची आठवण येते. मीरा भाईंदर प्रीमियर लीग यंदाच्या वर्षामध्ये एक सक्सेस टुर्नामेंट मित्रांनो आणि यंदाच्या वर्षामध्ये एक मोठी स्पर्धा नक्कीच बघितलं आपण तर त्या स्पर्धेची आठवण होते. मात्र पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज होतोय. स्कूप्सचा फटका, चेंडू बघितला दिलशान यांची आठवण होते. चेंडू डीप मध्ये निघून जातोय. फायनल मध्ये थर्ड मॅचच्या मध्ये चेंडू निघून जातोय. 2 धावा येतील का बघायचं. येस रवी इज कमिंग फॉर 2 इयर. 2 धावा येतात आणि या 2 धावाने धावांची गती पुढे सरकली जाते. बघितलं आपण 31 या धावसंख्येवरती. याचबरोबर 3 षटकांचा खेळ संपला जातोय. 3 षटकांचा धावसंख्या 31 पाहायला मिळते. बाळासरांकडे जाणार आहे आणि उर्वरित 2 षटकांसाठी पुन्हा एकदा येणार आहे. येस बाळासर चांगली आहे. सरासरी 18 चेंडूचे सामोरे जात असताना 31 धावा करणं संवादाच्या रूपाने रेट आपण ठेवलं. या ठिकाणी 2 षटकात 20 धावा आहेत. 11 धावा या षटकात आल्यात. याच वेगाने धावा आल्या तर अजून 20 धावा ऍड होऊ शकतात रवी आणि अमोलच्या माध्यमातून. मात्र अमोलनं अजून थोडा गेला पाहिजे. पहिला चेंडू नक्कीच त्याला बीट केला. मिडलिंग एक्स्टम्पपर्यंत तो चेंडू बाहेर निघाला आणि त्याला ड्राईव्ह करत तेव्हा तो बीट झाला. पुढचा चेंडू त्यांनी मिडलिंग केलाय. कुठलाही चांगला फलंदाज मोठा इंटरनॅशनलचा पण असू दे ज्यापर्यंत मिडलिंग येत नाही त्यापर्यंत प्रेशर असतं. तो मिडलिंग केलं अमोल. आता उत्तरार्थ रवी आणि अमोल येणारे जे 2 षटके ते स्लॉग ओव्हर्स आहेत. स्लॉग ओव्हर्स म्हणजे काय, जसं आपण T20 मध्ये 16 ते 20 बघतो, वन डे मध्ये आपण बघतो 41 ते 50, तसे स्लॉग ओव्हर्स आहेत. या ओव्हर्स मध्ये 8 विकेट आहेत गोडदेवकडे. कसे कॅपिटलाइज करतात, किती जास्त धावा कुठतात याच्यावर लक्ष राहील. विक्रम येतोय. इथे बघितला पहिला चेंडू बघितला आपण टॅप होऊन निघून जातोय. शॉट टर्मनच्या रिजन मध्ये सिंगल कंप्लीट केली जाते. सिंगलच्या पद्धतीने धावांची जी गती आहे ती पुढे सरकली जाते. बघितलं आपण 32 या धावसंख्येवरती. 1932 साली भारताने पहिला सामना टेस्टचा खेळला होता मित्रांनो आणि 32चा आकडा आल्यानंतर लगेच ते आठवण होते या मैदानावरती. ग्रेट क्रिकेट. एका बाजूने घरचा गोडदेवचा संघ खेळतोय, दुसऱ्या बाजूने बघितला ठाणा पट्ट्यातील आपलाच संघ बघितला आपण बालकुमचा संघ या ठिकाणी मैदानावर खेळतोय. दोन्ही संघ तुल्यवान आहेत, दोन्ही संघ अप्रतिम आहेत. काय घडेल काय बिघडेल नंतरच्या इनिंग मध्ये आपल्याला नक्कीच कळणार आहे. परंतु ग्रेट क्रिकेट दोन्ही संघांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय. इथे प्लेसमेंट बघा अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. ज्या वेळेस बघितलं मोठा फटका येणार नाही त्यावेळेस बॅकफुटला गेले आणि 2 धावांचा प्रयत्न केला जातो. रनिंग बॅटिंग विकेट बघा.
जे काम नखाने होत असेल त्याला कुऱ्हाडीची काय गरज आहे? जिथे छोट्या फटक्याने मी म्हणून 2 धावा येत असेल तिथे मोठ्या फटक्याची काय गरज आहे? इथे तो वापर केला जातोय. रवी भगत यांच्या माध्यमातून 2 धावा येतात आणि 2 धावांनी धावसंख्या पुढे सरकली जाते. बघितलं आपण 34 या धावसंख्येवरती. चौथा षटक मार्गस्थ आहे. पहिले षटक संतोष यांनी पूर्ण केलं होतं, दुसरं षटक रुपेश यांनी पूर्ण केलं होतं, तिसरं षटक नितीन यांनी पूर्ण केलं होतं आणि चौथ्या षटकासाठी बघितलं विक्रम आलाय खास करून बघितलं आपण बालकुम संघाच्या माध्यमातून. ओ बॅटच्या जस्ट खाली चेंडू होता. व्हॉट अ डिलिव्हरी. जर चेंडू अजून आत असता तर कदाचित मला वाटतं थोडासा घातक असला असता. तसं काही दिसत नाहीये. चेंडू पाठीमागे निघून जातोय. 1 धाव पूर्ण केली होते. 1 धावाने धावसंख्या यस जिथे 1 धाव काढायची होती तिथे बघितलं आपण रनआउटच्या रूपाने गडी बाद होतोय. मात्र डीजे कडे जाऊया आणि पुन्हा एकदा चालू सामन्याकडे येऊया. वेलकम डीजे. थँक्यू डीजे. 34 धावा फलकावरती मित्रांनो आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता बघितलं आपण संदीप म्हात्रे बाद झालाय, बालकृष्ण बाद झालाय, अमोल वेतोस्कर बाद झालाय या ठिकाणी. मात्र रवी भगत अजून पडत आहे ज्याच्या नावावरती 2 चौकार आहे. सिंगलचा विचार केला तर 3 सिंगल आहेत, डबलचा विचार केला तर 3 डबल्स आहेत आणि तो बघितला रवी भगत इथे अजूनपर्यंत उपस्थित आहे. त्याच्यानंतर बघितलं आपण प्रमोद या ठिकाणी मैदानावरती जात असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तो कहते हैं सुबह की चाय और आपकी राय बहुत ही अहमियत देती है, दोपहर का खाना और आप सभी लोगों का आना ये भी बहुत ही अहमियत देता है. दोस्तों कल जरूर आना, ये भी मैं आपको कहना चाहूंगा. बाल सर क्या कहना चाहेंगे? नाही महत्वाचे आहे. उद्या अजून 8 संघ या ठिकाणी मास्टर्स मध्ये खेळणार आहे. उद्या सकाळपासून 9 वाजल्यापासून ही स्पर्धा सुरू होईल. मोठ्या संख्येने या आणि आनंद घ्या. नक्कीच आनंद घ्या मित्रांनो. हो व्हॉट अ डिलिव्हरी. फॅन्टॅस्टिक डिलिव्हरी. टप्पा बघितला लांब ठेवला होता बॅट पासून आणि ऑफस्टम वरती चेंडू ठेवला होता आणि त्या कारण चेंडू बघितला आपण पाठीमागे निघून जातोय. धावसंख्या 34 पाहायला मिळते. अजूनही बघितलं शेवटचे 8 चेंडू शिल्लक आहेत या ठिकाणी. तर मित्रांनो आनंद ही अशी वस्तू आहे जी आपल्याकडे नसताना सुद्धा आपण ती दुसऱ्याला देऊ शकतो आणि ती त्याची आठवण ताजी होते. इथे बघितला ऑन साईडला खेळायचा प्रयत्न पुन्हा एकदा, परंतु आता बघितला उसळी घेणारा चेंडू होता. पूर्वीचा जो चेंडू होता बघितला आपण थोडासा खाली राहणारा चेंडू होता आणि आताचा चेंडू बघितला थोडासा उसळी घेणारा चेंडू आपल्याला पाहायला मिळतो या ठिकाणी. 35 धावा मित्रांनो फलकावरती पाहायला मिळत आहेत. 35च्या आकड्याबद्दल मी नेहमी म्हटलेलं आहे की 35चा असा आकडा आहे मित्रांनो की नक्कीच 35 जर मार्क तुम्हाला 100 पैकी भेटले तर पास, नाहीतर नक्कीच तुम्ही नापास आणि तेच कपडे घेऊन तुम्हाला नक्कीच त्याच वर्गात बसावं लागत होतं मित्रांनो. तर नक्कीच तो 35चा आकडा सुद्धा फार जीवनामध्ये मोठा आहे, लक्षात ठेवा. ग्रेट क्रिकेट आमचे दोन्ही पंच रेड टी शर्ट मध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि नक्कीच दिस आर द गुड अंपायर्स. आपण बघितलं उदय, त्याच्यानंतर बघितलं आपण अशोक राऊत, हे दोन्ही खेळाडू नवघर बांदरच्या माध्यमातून, मीरा बांदरच्या माध्यमातून त्यांनी भरपूर क्रिकेटला दिलेलं आहे आणि फार मोठा अनुभव आहे, फार मोठा मी म्हणेन इतिहास आहे आणि तेच 2 पंच लाभलेले आहेत या मैदानावरती. 35 धावा फलकावरती पाहायला मिळतात. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज होतोय. ओ शॉट आहे, चेंडू ऑन साइडला, चेंडू बघितला डीप पेटूकडे ट्रॅव्हल होतोय. 1 बाउन्स मध्ये चेंडू अडवला होतोय. सिंगल कंप्लीट केली होते, ट्रॅव्हल होता दुसऱ्या धावेसाठी आणि ते बघितला तर 2 धावा पूर्ण केल्या आहेत आणि या 2 धावांनी प्रमोद आपलं वैयक्तिक खातं उघडतोय. गोडदेव संघाला नेऊन ठेवतोय एकंदरीत बघितला 37 या धावसंख्येवरती. तर आतापर्यंत बघितलं आपण तर 5 सामने इथे पार पडलेले आहेत. पहिल्या फेरीतील 4 सामने, दुसऱ्या फेरीतील 1 सामना पार पडलाय आणि दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना या मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतोय. याच्यानंतर बघितला अजून एक सामना मित्रांनो पाहायला मिळणार आहे आणि नक्कीच बघितलं आपण शेवटचा सामना नक्कीच पाहायला भेटला काही शंका नाही. इथे बघितलं आपण चेंडू हवेत आहे मात्र झेलला सोडतोय यावेळेस गोलंदाज विक्रम. षटक क्रमांक 4 संपलं जातोय आणि 4थ्या षटकानंतर धावा आहेत त्या 37 धावा आपल्याला फलकावरती पाहायला मिळतात. पहिल्या षटकामध्ये 9 धावा, दुसऱ्या षटकामध्ये 11 धावा, तिसऱ्या षटकामध्ये 11 धावा आणि 4थ्या षटकाचा विचार केला असं 6 धावा. आता मात्र 6 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. मात्र संगीतला ऐकूया आणि संगीतला ऐकून पुन्हा एकदा आपण मैदानाकडे येऊया. वेलकम डीजे, वेलकम डीजे, वेलकम डीजे. डीजे वाले मला वाटतं आराम करतायत, त्या कारणासह आम्ही बाळासाहेबांकडे जाणार आहोत.
नाही तू बघत असशील तर पहिल्या षटकात कमी धावा आल्या, मधल्या 2 षटकात म्हणजे या 4 षटकामध्ये मधल्या 2 षटकात खूप चांगल्या धावा आल्या आणि ते धावांचा वेग जो स्लॉग ओव्हर्समध्ये वाढवला होता. प्रमोदचे काही डॉट गेले, नंतरचा चेंडू थोडासा कंट्रोल केला. तो माहितीसाठी तुमच्या 4 षटकांचा धावसंख्या 37 आहे कैलास भोईर यांच्या माहितीसाठी आणि सरासरी आहे 37 4 षटकांचा सरासरी 9.25. अजूनही 1 षटक बाकी आहे आणि या षटकात बघायचं प्रमोद आणि त्याचा स्पेसिफिकली रवी भगत जो सुरुवातीपासून आघाडीपासून आहे तो काय करतो या ठिकाणी. कारण रवी भगतने एकंदरीत 10 चेंडूच्या समोर गेले, 17 धावा केलेत, आतापर्यंत 2 बाउंड्री झालेत. त्यांच्या बॅटमधून बॅटिंग स्ट्रायकिंग ॲव्हरेज जो आहे त्यांचा तो पाहिला तर 170चा आपल्याला स्ट्रायकिंग रन रेट दाखवत आहेत या ठिकाणी सचिन पाटील आमच्या स्क्रीनवरती. TCP लाईव्ह 198 देशात जात आहे. बघूया आपण, वळूया बाळकुम आणि गोडदेवला हार्दिक शुभेच्छा. भूषण भोईर नगरसेवक आपल्याला पाहायला मिळत आहेत. द मॅन फ्रॉम बालकुम, अतिशय छान व्यक्तिमत्व आपल्याला पाहायला मिळतंय. इथे बघितलं आपण एक धाव आलेले, दुसऱ्या धावाचा प्रयत्न केला जातो, रनआउटचा मौका आहे आणि रवी भगत यावेळेस परतणार आहेत, काही शंका नाही आहे. चला डीजे कडे आणि पुन्हा एकदा मैदानाकडे येऊया. वेलकम डीजे. या कोली बाऱ्याची शान आई तुझं देऊल. थँक्यू डीजे. अजूनही 5 चेंडू शिल्लक आहेत. भूषण भोईर या खेळाडूला कोण विसरणार आहे? ऑलराऊंडर, ही इज अ ग्रेट टेनिस क्रिकेटर. गोलंदाजी म्हटली, फलंदाजी म्हटली की नक्कीच त्याची आठवण होते, यात काही शंका नाही आहे. आणि तेच नगरसेवक भूषण भोईर आपल्याला फ्रेममध्ये पाहायला मिळते. अजूनही 5 चेंडू शिल्लक आहेत. मात्र समोरचा कोणता संघ आहे? समोर बघितला आपण गोडदेवचा संघ आपल्याला पाहायला मिळतोय. 38 धावा फलकावरती मित्रांनो पाहायला मिळत आहेत आणि 38 धावा बनवण्यासाठी बघितलं गोडदेव संघाचे 4 गडी आतापर्यंत बघितलं आपण तंबूमध्ये परतले आहेत. नवीन फलंदाज अजय गरत आपल्याला मैदानावरती पाहायला मिळतोय. नक्कीच बघितलं आपण स्ट्राईक एंडला आपल्याला पाहायला मिळत आहेत डावऱ्या हाताने. हो, व्हॉट अ डिलिव्हरी. डावऱ्या हाताची हीच खासियत आहे, डावखुरे गोलंदाजी हीच खासियत आहे की नक्कीच बघितलं आपण उजवे फलंदाज कधी कधी बघितलं चकले जातात आणि नक्कीच ते काम करतायत भूषण भोईर या ठिकाणी. अजून खूप काही बाकी आहे सामन्यामध्ये मित्रांनो, कारण बघितलं एक पार्ट तुम्ही बघताय, दुसरा पार्ट अजून परत बाकी आहे इंटरव्हलच्या नंतर. यावेळेस भूषण यांचा पुढचा चेंडू, हो ब्लॉक होलचा चेंडू, पुन्हा एकदा 3 चेंडू त्याच मारायचे पाहायला भेटलेत. इथे बघितलं 2 धावा येतील का? यस, 2 धावा येत आहेत. इथे प्रयत्न तिसऱ्या धावाचा होईल का? नाही, 2 धावा येत आहेत आणि या 2 धाव्याने धावांची जी गती आहे ती पुढे सरकली जाते. बघितलं आपण 40 धावा पूर्ण होत आहेत गोडदेव या संघासाठी. जर अजूनही मी म्हणेन या ठिकाणी 3 चेंडूमध्ये 8 ते 10 धावा येतात तर नक्कीच 48 ते 50 पर्यंत पोहोचू शकतो गोडदेवचा संघ. मात्र जडतरच्या गोष्टी क्रिकेटमध्ये आहेत आणि जडतरच्या गोष्टींना क्रिकेटमध्ये थारा नाही आहे. एनिथिंग कॅन हॅपन इन द गेम ऑफ द क्रिकेट असं म्हटलं गेलं आहे. सुरेख चेंडू, तेज तर्रार, गतीमध्ये परिवर्तन पाहायला मिळतंय, बुलेट चेंडू पाहायला मिळतोय. तर मित्रांनो 3 गोष्टी फार महत्वाच्या आहेत. ड्रीम इट, विश इट अँड डू इट. स्वप्न बघा, स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करा आणि स्वप्न पूर्ण करा. तर बघायचं या सामन्यामध्ये कोणता संघ स्वप्न पूर्ण करतोय. अजून बघितलं आपण तर 2 चेंडू शिल्लक आहेत या पहिल्या इनिंग मधले. बालकुम संघ, नक्कीच बघितलं ज्या बालकुम संघाने भरपूर काही दिलेलं आहे ठाण्या पट्ट्याला आणि तोच संघ बघितला क्षेत्रशिंगराचा पाहायला मिळतोय. इथे बघितला सुंदर असा चेंडू, स्टंप आउटचा मौका आहे. नक्कीच असं चित्र तुम्हाला मास्टरमध्ये जास्तीत जास्त पाहायला भेटेल. कारण काय असतं, मी म्हणेन एखाद्या खेळाडूला इन करायचं असतं कधी कधी बघितलं आपण तर. शेवटचा चेंडू मैदानामध्ये, धावसंख्या 40 आपल्याला पाहायला मिळते. ट्रेमेंडस क्रिकेट ऑन दिस ग्राउंड यार. 40+ क्रिकेट आपल्याला मित्रांनो पाहायला मिळते. 13वी स्पर्धा बघितला आपण नवघर बांदरच्या मैदानावरती पाहायला मिळते आणि 2 मार्चचा दिवस सुजलम सुफलम ठरतोय या मैदानासाठी मी म्हणेन 2019 मध्ये. इथे बघितला आपण बॅट फिरली जाते, चेंडू त्या कारणासह ऑफ साईडला निघून जातोय, सिंगल कंप्लीट केली जाते. ज्या ठिकाणी भोजनाचा कक्ष आहे त्या ठिकाणी बघितलं चेंडू निघून जातोय.
2 धावा येत आहेत आणि या 2 धावांची गती पुढे सरकली जाते बघितलं आपण तर 42 या धावसंख्येवरती 42 धावा पूर्ण झालेल्या आहेत. 43 धावांचं आव्हान आहे. काय 43 धावा या ठिकाणी बालकुमचा संघ पूर्ण करेल का की या ठिकाणी रोखण्यामध्ये यशस्वी ठरेल घोडदेव संघ हे नक्कीच आम्ही या ठिकाणी ऐकवणार आहोत. पण थोडासा ब्रेक घेऊया, बाळासरांकडे जाऊया, डीजे कडे जाऊया आणि पुन्हा एकदा मैदानाकडे येऊया. वेलकम डीजे अँड वेलकम बाळासर. सगळे ट्रॉफीज तुम्ही बघू शकता. आमचा गणपती बाप्पा सकाळी याचं पूजन आम्ही स्वतः केलं सिद्धिविनायकाचं आणि हे प्रथम चषक तुम्ही बघताय राजूच्या मातेश्री वेणू जनार्दन पाटील स्मृती चषक म्हणून या स्पर्धेला संबोधलं जाईल. प्रथम द्वितीय तृतीय चतुर्थ हे नवघर मास्टर्स क्रिकेट संघ नवघर ग्रामस्थ आगरी कोळी सामाजिक संस्था मान्यता प्राप्त आगरी कोळी मास्टर्स चषक टेनिस क्रिकेट स्पर्धा हे सगळं आमच्या तुम्ही बघताय ठाणे विभाग, भाईंदर विभाग, वसई विभाग आणि तसंच मुंबई विभाग जे 22 संघ आहेत आणि त्या 22 संघामध्ये 16 संघांना संधी देण्यात आली आहे आणि बाकीच्या संघांना बाहेर मिळाले आहेत. आपण एक सत्कार आपण घेणार आहोत. ICICI बँकेचे या ठिकाणी परब साहेब आलेले आहेत जे राजू पाटील यांचे अत्यंत जीवलग मित्र आहेत. या आपण परब साहेबांचा सन्मान या ठिकाणी घेऊया. मी राजू पाटील यांना विनंती करतो परब साहेबांचा सन्मान त्यांनी या ठिकाणी करावं आणि आमचे अंपायर उदय पाटील काय माहिती घेत असताना राजू पाटील यांच्याबरोबर सचिव आगरी कोळी सामाजिक संस्थेचे भगवान पाटील माझे मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत. ऑनरेबल सेक्रेटरी नेहमीच उपस्थित असतात. आज सकाळी या ठिकाणी मुझफ्फर हुसेन यांच्या शुभस्ते उद्घाटन झालं आणि दुपारच्या सत्रामध्ये मानसी गिल्बर्ट जॉन बेंडोनचा माजी आमदार सुद्धा उपस्थित होते. या आपण सत्कार घेऊया. ICICI बँकेचे परब साहेब राजूचे अत्यंत क्लोज फ्रेंड या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा सन्मान आपण या ठिकाणी करणार आहोत आणि आज सन्मान करण्यासाठी राजू पाटील यांना विनंती करतोय. तर नवघर मास्टर्स क्रिकेट संघ व नवघर ग्रामस्थ आयोजित आगरी कोळी मास्टर्स चषक टेनिस क्रिकेट स्पर्धामध्ये आम्ही परब साहेबांचं स्वागत करतोय. एक अत्यंत सुंदर सन्मान चिन्ह या ठिकाणी परब साहेबांना देण्यात येते. ICICI बँकेचे ते अधिकारी आहेत. पुष्पगुच्छ देऊन त्यांचा आम्ही सन्मान करतोय आणि ICICI बँक नेहमीच राजूच्या बरोबर कायम राहिलेली आहे आणि ICICI बँकेचे सुद्धा क्रिकेटचा संघ आहे. तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो त्यांचा क्रिकेटचा संघ बँकेचं जे इंटर प्रिफर्ड टुर्नामेंट फायनान्शियल प्रिफर्ड टुर्नामेंट RBIचा जो असतो त्याच्यात ते खेळतात. तर परब साहेबांचं राजू पाटील या ठिकाणी सन्मान करत असताना फार मोठं टार्गेट नाही आहे कारण पहिल्या 3 षटकात 31 धावा आपण पाहिल्या आणि आता आपण टार्गेट बघतोय मैदानावर जे आहे ते 43 म्हणजे नंतरच्या 3 षटकात 2 षटकामध्ये फक्त 12 धावा आल्या आहेत. हा फार मोठा फरक आहे. शशी गेलेत आणि संतोष भोईर चष्मा घातले ते संतोष भोईर आहेत आणि विदाउट चष्मा ते शशी आहेत. याच जोडीने 29 धावांची पार्टनरशिप पहिल्या सामन्यात केली होती आणि माझे मित्र राजूचं आगमन आणि राजूचंही मनपूर्वक स्वागत आणि या नवघरमधले एक चांगले क्रिकेटर आहेत ते सुद्धा आणि बघूया आपण सामन्याकडे. 43 टू विन इट इज नॉट अ बिग टार्गेट. मात्र एक संघ मी बालकुम संघाचं कौतुक करीन ज्या पद्धतीने त्यांची गोलंदाजी झाली आहे. संतोषने 1 षटक टाकले, 9 धावा दिलेत. रुपेश भोईर अत्यंत वेगवान गोलंदाज आजच्या दिवसातले 11 धावा दिलेत, 1 विकेट काढले. नितीन 11 धावा दिलेत, एकही गडी बाद नाही. विक्रम यांनी 6 धावा दिलेत आणि भूषण यांनी 5 धावा दिलेत. आपण बघतोय मैदानावर अत्यंत इकॉनॉमिकल राहिलेत ते भूषण जे सगळ्यात कमी धावा. भूषण भोईर जे नगरसेवक आहेत अतिशय चांगले अष्टपैलू आहेत. परिपूर्ण असं क्रिकेटचं ज्ञान आहे. पहिला चेंडू जेव्हा त्यांचा लँड झाला ज्या पद्धतीने हात आणायला पाहिजे ऑफ आणि मिडल स्टंपवर तेव्हा लक्षात आलं त्यांचा क्लास आहे, त्यांचा एक दर्जा आहे. तर आघाडीची जोडी उतरली आहे. वळूया पुन्हा एकदा आपण कैलास पाटील माझ्या सहकारी समालोचकाकडे. 43 धावा जिंकण्यासाठी दिलेल्या आहेत. बालकुम वर्सेस गोडदेव यांच्यामध्ये हा सामना मित्रांनो पाहायला मिळतोय.
तर मित्रांनो पहिली स्पर्धा बघितला आपण बालकुमच्या मैदानात, दुसरी स्पर्धा घोडबंदरच्या मैदानात, तिसरी स्पर्धा मीराच्या मैदानात, चौथी स्पर्धा गोरदेवच्या मैदानात, पाचवी स्पर्धा ओळ्याच्या मैदानात, सहावी स्पर्धा जुचंद्र, सातवी स्पर्धा कोलशेत, आठवी स्पर्धा दहिसर, नववी स्पर्धा मालवणीच्या मैदानावरती, त्याची 10वी स्पर्धा बघितला वाघबिलच्या मैदानात, 11वी स्पर्धा पांजूच्या मैदानावरती आणि मागची ती स्पर्धा होती बघितला 12वी स्पर्धा मुर्द्याच्या मैदानावरती पार पडली आणि 13वी स्पर्धा आपण बघितलं तर या नवघर बांदरच्या मैदानावरती आपल्याला पाहायला मिळते. ट्रेमेंडस क्रिकेट ऑन दिस ग्राउंड यार. बघायचं आहे आज कोणता संघ या ठिकाणी पुढे येतोय. कहते हैं हर दिन आता है हर दिन जाता है लेकिन इस दिन में वही हो जो आपका दिल चाहता है. या दिवसामध्ये तेच घडो जे आपली इच्छा असेल मित्रांनो. बघायचं कोणता संघ पुढे येतोय. एका बाजूने ठाण्याचा संघ पुढे येण्याचा प्रयत्न करतोय, दुसऱ्या बाजूने बघितला गोडदेवचा संघ मीरा भाईंदरचा संघ पुढे येण्याचा कुठेतरी प्रयत्न करतोय. पहिला चेंडू आणि पहिल्या चेंडूला बघितला सन्मान दिला जातोय, प्लेसमेंट केलं जातंय, सिंगल कंप्लीट केली जाते. एकेरी धावेने संतोष ऑन द मार्क हिअर. एकेरी धावेने खातं उघडतोय बघितलं आपण बालकुमचा संघ. एकेरी धावेने बघितला आपण बालकुमचा संघ एक वरती पोहोचत असताना पाहायला मिळतोय. मात्र बघितला रवी भगत पहिला चेंडू बघितला आपण थोडासा आत आणला तो चेंडूला त्याने आणि बघितला प्लेस करतोय त्या चेंडूला फलंदाज. पॉवर प्लेचं षटक आहे त्या कारणास्तव बघितलं वर्तुळाच्या बाहेर आपण बघितलं तर 2 क्षेत्ररक्षक पाहायला मिळतात, एक लॉंग ऑन कडे त्याच्यानंतर एक डीप मिड विकेट कडे. पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न डान्सिंग डाउन द पिच, मात्र झेल सुटला जातोय. आप आओगे की हम जाऊ. नक्कीच हा प्रश्न होता दोन्ही क्षेत्ररक्षकांच्या मध्ये. मात्र बघितलं तो झेल सुटला जातोय आणि त्याचं रूपांतर बघितलं धावांमध्ये होतंय. धावसंख्या पुढे सरकली जाते एकंदरीत 2 या धावसंख्येवरती. रवी भगत आतापर्यंत 2 चेंडू आता आहेत, 2 चेंडूमध्ये सिंगल आणि सिंगलच्या रूपाने 2 धावा त्यांनी खर्च केलेत. पल्ला पार करायचा आहे. 43 धावांचा बघितला आपण बालकुम या संघाला. कॉन्टेस्ट अजूनही सुरू आहे, सामना कडक स्थितीमध्ये जाईल यात काही शंका नाही. इथे बघितलं पाठीमागे आले, बॅकफुटला जाते फलंदाज, सिंगल कंप्लीट केली जाते, 2 धावाचा प्रयत्न केला जातो, दुसरी धाव आरामाने पूर्ण केली जाते. इथे बघितलं अजूनपर्यंत चेंडू आता मात्र कुठेतरी कलेक्ट आणि थ्रो केला जातोय आणि जिथपर्यंत कलेक्ट आणि थ्रो करतोय फलंदाज तिथपर्यंत 3 धावा फलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर 3 धावा आणि 3 धावाने धावसंख्या पुढे सरकली जाते 5 या धावसंख्येवरती. तर मित्रांनो 5चा आकडा सुद्धा क्रिकेटच्या दुनियेमध्ये फार महत्वाचा आहे, कारण 5 तारखेला विराट कोहली यांचा मित्रांनो जन्म झाला होता, लक्षात ठेवा. त्या कारणास्तव 5चा आकडा सुद्धा फार महत्वाचा आहे. अजूनपर्यंत बघितलं आपण धावांची जी गरज आहे सामन्याला जिंकण्यासाठी ते बघितलं आपण. तर 5 धावा फलकावरती पाहायला मिळत आहेत. अजूनही बघितलं आपण तर जवळजवळ 37 ते 38 धावांची गरज आहे सामन्याला जिंकण्यासाठी. इथे बघितलं आपण बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न, वॉटर डिलिव्हरी, सुंदर चेंडू पाहायला मिळतोय या ठिकाणी. आतापर्यंत बघितलं आपण विचार केला 4 चेंडू रवी भगतने हाताळलेत. पहिल्या चेंडूवरती 2 धावा, तिसऱ्या चेंडूवरती 3 धावा आल्या आणि चौथा चेंडू मॅग्निफिसंट बॉलिंग, कारण टप्पा त्यांना जो हवा होता तो टप्पा त्यांना प्राप्त होतोय चौथ्या चेंडूमध्ये. वॉटर बॉलिंग उजव्या हाताने पूर्व खेळण्याचा प्रयत्न, डान्सिंग डाउन द पिच, अमोल वेतस्कर वेगाने निघून जातोय, मात्र चेंडू सीमारेषा बाहेर त्याला सकून निघून जातोय. चौकार येतोय, हा पहिला चौकार पाहायला मिळतोय. वेलकम डीजे. थँक्यू डीजे. नक्कीच आमच्या व्यासपीठावरती बरेचसे मान्यवर बसलेले आहेत, मी त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी आपण बघितलं तर हरिराम पाटील द मॅन फ्रॉम एक्सर, त्यांनी एक काळ टेनिस क्रिकेटमध्ये गाजवला होता, तेच हरिराम पाटील आपल्याला पाहायला मिळतात. त्यांच्याच बाजूला आपण बघितलं भगवान पाटील द मॅन फ्रॉम राई, एक चांगलं व्यक्तिमत्व आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर बघितलं आपण ICICI बँकेचं एक चांगलं व्यक्तिमत्व परब साहेब आपल्याला पाहायला मिळतं. त्यांच्याच बाजूला बघितलं राजू पाटील साहेब आपल्याला पाहायला मिळतात त्या ठिकाणी, याच गावातील एक चांगलं व्यक्तिमत्व. तर नक्कीच त्यांच्याच बाजूला भरत राऊत आपल्याला पाहायला मिळतात. इथे बघितलं आपण तर सुंदर असा चेंडू पाहायला मिळतो, ग्रेट डिलिव्हरी. तर याद्वारे पहिलं षटक संपलं जाते आणि पहिल्या षटकानंतर धावा आहेत त्या केंद्रबिंदू 9 धावा फलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि पहिलं षटक इथे संपलं गेलेलं आहे. चला संगीतला ऐकूया आणि पुन्हा एकदा 4 षटकांसाठी मैदानामध्ये येऊया. वेलकम डीजे, वेलकम डीजे. चेंडू 34 धावेची गरज आहे. 10 धावांचा कुठेतरी फरक पाहायला मिळतोय. काय या ठिकाणी 10 धावांचा फरक शेवटपर्यंत राहील की 10 धावांचा जो फरक आहे तो पार केला जाईल. मात्र सामना कडक स्थितीमध्ये पाहायला मिळतोय. नक्कीच बघितलं बाळासरांकडे जातोय. बाळासर काय म्हणायचंय? 2 कॅच उडाले होते. एक कॅच उडाला अजय गरतकडे, तो पोचेपर्यंत चेंडू लँड झाला. दुसरा कॅच उडाला मिड विकेटकडे, अमोल पोचेपर्यंत तोही चेंडू लँड झाला
असे 2 संधी आली होती, असं नाही की संधी आली नव्हती. बघायचं उत्तरार्थ काय करतोय. अजूनही 9चा रेट आहे. इथे गोलंदाज काय करतायत याच्यावर लक्ष आहे आणि संदीप कधी येतो गोलंदाजीला त्याच्यावर सुद्धा माझं लक्ष आहे. नक्कीच नक्कीच इथे बघितलं आपण पुढचा चेंडू एच घेतली होती का. नक्कीच बघितलं आपण चेंडू पाठीमागे निघून जातोय. इस गांधर गडी बाद होतोय. भाई भाई थँक्यू डीजे 9 धावा फलकावरती मित्रांनो पाहायला मिळत आहेत आणि पहिल्या चेंडूवरती बघितलं रनआउटच्या रूपाने इथे गडी बाद होतोय. जे लाईव्ह टेलिकास्टच्या माध्यमातून या ठिकाणी स्पर्धेला बघत असतील त्यांच्या माहितीसाठी एकंदर बघितलं 42 धावा गोडदेव संघाने पूर्ण केले. 43 धावांचं आव्हान आहे बालकुम संघासमोर आणि दुसरं षटक मार्गस्थ चेसिंग करतोय इथे बघितलं आपण तर बालकुमचा संघ या मैदानावरती. मात्र बघितलं आपण सैराटची आठवण झाली होती 2016 बघितलं सैराटने गाजवलं होतं मित्रांनो. परंतु या मैदानावरती कोणता संघ ही स्पर्धा गाजवतोय ते आपल्याला बघायचं आहे या मैदानावरती. नक्कीच बघितलं प्राजक्ता माळे यांची आठवण होते कारण अभिनेत्री बघितलं तर सायवानच्या मैदानावरती उपस्थित झाली होती मित्रांनो. आणि नक्कीच त्यांचं फिल्म आज सुद्धा आपण बघितलं तर मला वाटतं तो फिल्म रिलीज झालाय त्याची चर्चा केली जाईल इतकी शंका नाही आहे. धावसंख्या 43 धावा करायच्या त्या ठिकाणी बघितलं बालकुम संघाला. इथे बघितलं आपण फक्त सॉफ्ट अँड ड्राईव्ह म्हणजे बघितलं आपण हलक्या हाताचा कुठेतरी उपयोग करतोय फलंदाज. 1 धाव पूर्ण केली जाते 1 धाव येते. एकेरी धावांनी धावसंख्या पुढे सरकली जाते बघितलं आपण 10 या धावसंख्येवरती. तर नक्कीच अभिनेत्री प्राजक्ता माळी हिचा जन्म बघितला पंढरपूरमध्ये झाला. शिक्षण बघितलं आपण पुण्यामध्ये झालं परंतु बघितलं आपण कामाच्या निमित्त तिला बघितलं मुंबईमध्ये यावं लागलं मित्रांनो. आणि आज बघितलं आपण तिचा फिल्म रिलीज झालाय बघितलं आपण. इथे ऑन साइडला चेंडू हवेत आहे मात्र बालकृष्ण येतोय. नक्कीच बघितलं आपण चेंडू लांब होता क्षेत्ररक्षकापासून. धावा येत आहेत इथे बघितलं 2 धावा येत आहेत आणि 2 धावाने बघितलं आपण संतोष पोचतो. एकंदर बघितलं आपण 6 या धावसंख्येवरती संघाला नेऊन ठेवतो. एकंदर बघितलं 12 या धावसंख्येवरती. तर मित्रांनो 12 वाजल्यानंतर खूप काही घडत असतं परंतु इथे 12 वाजल्यानंतर काय घडणार आहे बाळासरांकडे जातोय. मी काय बोलणार इथे आपण स्कोर सांगूया. 12 धावा 1 गडी बाद. अजून एक फटका येतो ऑफ साइडला क्लासिक ड्राईव्ह आणि त्यामुळे 2 धावा 12हून 14वर जाते. आतापर्यंत 3 कॅचेस नक्कीच उडाले होते ते 3 कॅचेस घेतले नाही गेले त्यामुळे चित्र वेगळं आहे. 14 धावा 1 गडी बाद. संतोष भोईर खेळतोय 8 या धावसंख्येवर. संतोष मात्रे खेळतोय 1 या धावसंख्येवर. नक्कीच दोन्ही पण एकाच राशीचे खेळाडू एकाच नावाचे खेळाडू आपल्याला पाहायला मिळते संतोष आणि संतोष. इथे बघितलं आपण तर चेंडूला लांब ठेवलं तर आत येणारा चेंडू पाहायला मिळते. गुड डिलिव्हरी ही खासियत आहे गोडदेवकरांची. ही खासियत आहे खास करून त्यांच्या अटॅकची. ही खासियत आहे त्यांच्या स्पिनच्या अटॅकची. आणि नक्कीच बघितलं आपण हेमराज पाटलांना विसरून चालणार नाही. बांधास पाटलांना विसरून ओल्ड इज गोल्ड असं म्हटलं. त्यांचेच धडे आपण कुठेतरी गिरवत असताना बघतोय गोडदेवचा संघ या मैदानावरती. इथे बघितलं आपण ऑफ साइडला डावऱ्या पायाला भरपूर मिकडून बाहेर काढलं होतं. ऑफ स्टंपच्या थोडंसं बाहेर काढलं होतं मात्र चेंडू बघितला पाठीमागे निघून जातोय. गुड डिलिव्हरी पाहायला मिळते. 2 षटकांचा खेळ इथे संपला जातोय आणि 2 षटकानंतर धावा आहेत त्या बघितलं आपण 14 धावा फलकावरती पाहायला मिळतात. व्हॉट अ मॅग्निफिसंट ओव्हर फ्रॉम दिस बॉलर. 5 धावा फक्त या षटकामध्ये पाहायला मिळतात. बाळासरांकडे जाऊया. नाही फक्त 5 धावा नाही 1 झेल सुद्धा उडाला होता आणि तो सुटला गेला काय हरकत नाहीये. मात्र मी थोडा मागे जातो कैलास. आपण बघतोय 2 षटकानंतर धावसंख्या 14 आपल्याला बघायला मिळते. अजूनही 29 धावांची गरज आहे. 18 चेंडूंचा खेळ बाकी आहे. आस्किंग रन रेट जवळ 10 आहे असं म्हणायला हरकत नाही. कैलास जुना अमोल जर मागे गेलो आणि तो आता 2 नॉन सेकंडचा फलंदाज पुढे होता तर अमोलने डायरेक्ट तो स्टिक उडवला असता नॉन सेकंडचा. अशी पद्धत होती त्यांची क्षेत्ररक्षण करायची पद्धत ओम ब्रह्मदेव गोडदेवची याच पद्धतीने बघायचंय. अजूनही 18 चेंडूंचा खेळ बाकी आहे. 29 धावा पाहिजेत. नितीन आळवे आमचे सहकारी समालोचक ग्रेट लिजंड क्रिकेटर आता गोलंदाजीसाठी येतोय. तो काय चमत्कार करतोय या ठिकाणी बघावं लागेल. बालकुम संघाची बॅटिंग लाईन स्ट्रॉंग आहे मात्र हा सामना शेवटच्या टप्प्यापर्यंत नेणार का हे या ठिकाणी बघायचं आहे. नक्कीच नितीनची ते आठवण होते. मीराचं ते मैदान खास करून कोलचेचा तो संघ त्याच्यानंतर मोहन करत आणि बघितलं आपण जो संघ विजय होणार होता कोलचे त्या संघाला बघितलं पराभवाची छाया जावं लागतं नितीनमुळे. इथे बघितलं आपण तर सुंदर असा चेंडू लेग ब्रेक चेंडू टप्पा पडल्यानंतर बघितलं थोडासा उसळी घेतोय आणि अमोल वर्चस्कर यांच्या हातामध्ये निघून जातोय.
काय अजूनही 29 धावांची गरज आहे. चेंडू शिल्लक आहेत 17 आणि 17 चेंडूमध्ये 29 धावा. म्हणजे बघितलं एक षटकार आणि एक चौकाराची कुठेतरी बघितलं मध्ये गरज आहे बालकुमच्या संघाला. पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न ऑफ साईडला ओळखलं होतं नितीनने, त्या कारण चेंडूला अजून पुढे घेतलं. एक धाव आलेली आहे, दुसऱ्या धावाचा प्रयत्न केला जातो या ठिकाणी. 2 धावा येत आहेत आणि या 2 धावाने धावांची गती पुढे सरकली जाते. बघितलं आपण एकंदर बघितलं आपण 16 या धावसंख्येवरती. अजूनपर्यंत मोठी खेळी बाकी आहे बालकुम संघामध्ये. भूषण भोईर घातक फलंदाज, तो खेळाडू अजूनपर्यंत बाकी आहे. त्याच्यानंतर अजून बघितलं 2 ते 3 खेळाडू असे आहेत जे बालकुम संघाला कधी पुढे आणू शकतात. ग्रेट क्रिकेट ऑन दिस ग्राउंड हिअर. इथे बघितला ऑन साईडला वळवण्याचा प्रयत्न, रनआउटचा मौका होता, मात्र बघितला आपण धोका पत्करत नाहीये गोडदेवचा संघ. एक धाव गेली तरी चालेल हा विचार त्यांच्या मनामध्ये. एक धाव येते, एकेरी धावाने धावांची जी गती आहे ती पुढे सरकली जाते 17 या धावसंख्येवरती. 15 चेंडू संपलेले आहेत, 15 चेंडूमध्ये 17 धावा झालेल्या आहेत. अजूनही बघितलं 15 चेंडू शिल्लक आहेत आणि 15 चेंडूंचा जर विचार केला तर 27 धावांची गरज आहे. इथे बघितलं आपण स्लो रन चेंडू, क्वालिटी आहे क्वांटिटी आहे, त्या क्वालिटी आणि क्वांटिटीला दोन्हीला मेंटेन करतो या ठिकाणी. तर चांगला गोलंदाज तोच असतो जो फलंदाजाला पहिल्यांदा ओळखलो आणि तेच काम करतोय नितीन आळवे. 14 चेंडू आणि 26 धावेची गरज. ओ इथे बघितलं आपण मिस होतोय रवी भगत. प्रयत्न चांगला अतिशय छान केला होता परंतु बघितलं मिस होतोय रवी भगत. धावांची गती पुढे सरकली जाते. बघितलं आपण 19 या धावसंख्येवरती. 13 चेंडू 24 धावा. पहिल्यांदा फ्रंट फुटला आले होते, त्याच्यानंतर बॅक फुटला जाता येतं. संतोष मात्र बघितला सिंगल कंप्लीट केले प्रयत्न दुसरे जायचा होता. रनआउटचा मौका है, हाँ नाक का जवाब यहाँ पर बिल्कुल नाक के रूप में मिलता हुआ दूसरे रन के लिए. चलते हैं डीजे की ओर और फिर मैदान की ओर. वेलकम डीजे. मेल्या ती शिट्टी नाही, बशीची शिट्टी, शिट्टी वाजली, गाडी सुटली, शिट्टी वाजली. तर 23 धावांची गरज आहे. 20 धावा इथे झालेल्या आहेत बाळासाहेब. 12 चेंडूमध्ये 23 धावांची गरज आहे. काय 23 धावा होतील की रोखण्यामध्ये यशस्वी ठरेल समोरचा संघ? नाही, सर्वप्रथम मी नितीन आळवेचं अभिनंदन करेन. क्लासिक बॉलिंग अप्रतिम. कारण नितीनची गोलंदाजी घ्यायचं म्हणजे तुमच्याकडे प्रचंड संयम श्रद्धा सबुरी पाहिजे. कारण एक तर त्याचा चेंडू ब्रेक होतो, थांबून येतो, बॅकफुटला खेळावं लागतं, बीट होण्याची शक्यता असते. 4 झेल आतापर्यंत गोडदेव संघाच्या मार्फत सुटले. जो गोडदेव संघ अप्रतिम क्षेत्ररक्षणासाठी ओळखला जातो, काय हरकत नाही, ते विसरावं लागेल त्यांना ते विसरावं लागेल. अजूनही 12 चेंडूंचा खेळ बाकी आहे. 23 धावा हवेत. भूषण मैदानावर गेल्या, लेफ्ट हँडर आहे, जास्त धावा कुटायची त्याची ताकद आहे. आतापर्यंत इतिहासामध्ये 2 षटकात 53 धावा त्यांनी कुटलेत. या मैदानावर तो काय करतो याच्यावर लक्ष राहील. नगरसेवक ते 12 चेंडू 23 धावा. आस्किंग रन रेट जवळ या ठिकाणी आपण बघतो 11.5चा रन रेट आहे. आता ही गोलंदाजीसाठी आता बघतोय आपण, गोलंदाज आता मैदानावर आलेत, बालकृष्ण गोलंदाजीसाठी आलेत आणि ते हे षटक अत्यंत महत्वाचं आहे. या षटकात गोडदेव संघ काय परफॉर्मन्स दाखवते, या षटकात बालकुम संघ काय परफॉर्मन्स दाखवायचे, त्या आधारावर शेवटचं षटक असेल. या षटकात चित्र थोडं स्पष्ट होईल. दोन्ही संघांना हार्दिक शुभेच्छा. नक्कीच भूषण भोईर लॉंग ऑन लॉंग ऑफच्या मध्ये खेळण्याची ती कुवत आहे त्याच्याकडे. बघायचं आहे ते क्षेत्र तो पार करतोय का. 12 चेंडू आणि 23 धावांची गरज. श्रद्धा सबुरीचे ते खास करून शब्द काढले, साईबाबांची आठवण होते. जिसे कोई नहीं जानता उसे रब जानता है, राज को राज न रहने दो वो सब जानता है, अगर मांगना है तो साई के पास मांगो, जो जुबा पर आने से पहले सबके दिल की बात को जान लेता है. नक्कीच ते साईबाबांचे शब्द आठवत आहेत कारण श्रद्धा आणि सबुरीचे इथे शब्द काढले होते बाळासरांनी. इथे बघितलं गोलंदाज पुन्हा त्या सज्ज होतोय. पहिला चेंडू होता आणि पहिला चेंडू बघितला आपण तर वाईट साठी निघून जातोय. आता मात्र 22 धावांची गरज आहे. 12 चेंडू 22 धावा. दडपण दोन्ही संघांवरती आहे कारण एका बाजूने घरचा संघ आहे, घरचा प्रेक्षक वर्ग आहे, दुसऱ्या बाजूने बघितला ठाण्या पट्ट्यातील संघ आहे. तर काय लक्षात ठेवा, भूषण भोईर ज्यांच्या नावावरती 92 धावाची खेळी आहे आपण बघितला मीराच्या त्या मैदानावरती, लक्षात ठेवा. आणि तो क्रिकेटर बघितला स्ट्राईक एंडला पाहायला मिळतो. ही इज अ ग्रेट टेनिस क्रिकेटर. मात्र बघायचं आहे एका बाजूने बघितला आपण बालकृष्ण जो अनुभवी गोलंदाज, दुसऱ्या बाजूने बघितला आपण तिखट फलंदाज बघितला
आपण तर भूषण भोईर सारखा फलंदाज स्ट्राईक एंडला पाहायला मिळतोय. दोन्ही बाजूने कॉन्टेस्ट आहे, कोणताही संघ जिंकू दे, कोणताही संघ पराभूत होते, दोन्ही आपले घरचे संघ आहेत. परंतु चांगला खेळ दर्जेदार पाहायला भेटावा हीच प्रेक्षकांची अपेक्षा आहे या ठिकाणी या मैदानावरती. उद्या प्रेक्षक वर्ग चांगला पाहायला भेटेल मित्रांनो, यात काही शंका नाहीये, कारण रविवारचा दिवस आहे, उद्या 3 मार्चचा दिवस आहे या मैदानावरती. इथे बघितलं तर पुढचा चेंडू ऑन साईडला, चेंडू बघितला आपण तर जवळजवळ लॉंगॉनच्या क्षेत्रामध्ये निघून जातो. 1 धाव पूर्ण केली जाते आणि 2 धावेचा इशारा पंच अशोक राऊत यांच्या माध्यमातून येतोय. या 2 धावेने धावसंख्या पुढे सरकली जाते 23 या धावसंख्येवरती. अजूनही 11 चेंडू शिल्लक आहेत, 20 धावेची गरज आहे. का 11 चेंडू मध्ये 20 धाव होतील का? प्रत्येक चेंडूवरती कान मंत्र दिला जातोय. कान मंत्र कधी कधी सफल झालेत, कान मंत्र कधी कधी विफल झालेत मित्रांनो, परंतु बघायचंय कान मंत्राचा उपयोग कितपर्यंत होतोय. बा सर नाही, अनुभव आहे. अमोल वेतोस्कर, नितीन आर्वेकडे अनुभव आहे, तोच अनुभव शेअर करतायत, त्यांना मानती आहे, सामना बॅलन्स आहे. गोरदेवचं वैशिष्ट्य जेव्हापर्यंत त्यांच्या प्रेशर येत नाहीत ते परफॉर्म करत नाहीत. मी इतिहासामध्ये पाहिलंय, जेव्हा प्रेशर येतं, जास्त धावा किंवा कमी धावा पाहिजे असतात, तेव्हा ते प्रेशरमध्ये आल्यानंतर चांगला परफॉर्मन्स दाखवतात. आजपर्यंत चित्र आहे. ऑन साईडला मात्र डिक्लेअर झोन आहे, लक्षात ठेवा, नाहीतर अन्यथा नक्कीच तिथे मी मोठा फटका असला असता. 2 धावा येत आहेत आणि या 2 धाव्याने धावसंख्या पुढे सरकली जाते. बघितला 25 या धावसंख्येवरती अजूनही 18 धावेची गरज आहे. 10 चेंडू 18 धावा. व्हाट विल हैपन, क्या होगा क्या नहीं होगा, आने वाला समय यहाँ पर बताएगा, लेकिन दिल की धड़कन यहाँ पर बढ़ती हुई. 10 चेंडू आणि 18 धावेची गरज है. रात अभी बाकी है, बात अभी बाकी है, ये तो ट्रेलर है मेरे दोस्त, असली पिक्चर अभी भी बाकी है यहाँ पर इस मैदान पर. वाकई में बहुत ही अच्छा मुकाबला यहाँ पर इस मैदान पर देखने को मिलता. एका बाजूने बालकृष्ण कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय, हो बॅकफुटला सरकलेत. बघितलं आपण का खेळलाय स्ट्रोक भूषण, कारण बघितलं आपण मिडविकेट मध्ये डिक्लेअर आहेत, 2 डिक्लेअर आहेत, त्या कारणास त्याने स्ट्रेट खेळण्याचा कुठेतरी प्रयत्न करतोय. धावांची गती पुढे सरकली जाते 26 या धावसंख्येवरती. चेंडू शिल्लक आहे त्या ठिकाणी बघितलं आपण 9 आणि धावा हव्यात. बघितलं आपण 17 धावेची गरज या सामन्याला जिंकण्यासाठी. 9 रन्स टू गो अँड 17 रन्स टू मेक ऑन दिस ग्राउंड यार. टेरिफिक क्रिकेट. हलचाल अजूनही दोन्ही संघांमध्ये आहे. ओ काय केलंय संतोषला, चेंडू लो राहिलाय. संतोषला वाटलेला कदाचित चेंडू हा उसळी घेईल, त्या कारणास्तव त्याने बॅट थोडीशी वरच घेतली होती, मात्र बघितलं चेंडू लो राहतोय. सबमरीन चेंडू ज्याला क्रिकेटच्या दुनियेमध्ये म्हटलं होतं आणि गावठी बशे मध्ये ज्याला भुईसपाट चेंडू ज्याला म्हटलं जातं, तो चेंडू कुठेतरी पाहायला मिळतोय. 8 चेंडू आणि 17 धावेची गरज या सामन्याला जिंकण्यासाठी. ऑन साईडला अमेरिकन क्षेत्र काय चौकार येईल का, काय चौकार येईल, काय टर्निंग पॉईंट ठरू शकतो का या ठिकाणी तो बघायचा आहे. चौकार आलेला आहे, मात्र चौकाराने धावसंख्या पुढे सरकली जाते 30 या धावसंख्येवरती. अजूनही 13 धावेची गरज आहे. चेंडू शिल्लक आहे 7. हा शेवटचा चेंडू सुद्धा निर्णायक असणार आहे. बाळा सर, शेवटचा चेंडू जर मी आणखीन चौकार आला तर रंगत वाढेल, काही शंका नाही आहे. बाळा सर, नाही, आता जो चेल आला होता तो जेल सुद्धा प्रयत्न करायला हरकत नव्हता, किंवा प्रयत्न नाही तर तो चौकार थांबवायला पाहता. इकडे चेंडू लँड झाल्यानंतर डोक्यावरून ट्रॅव्हल होतो, लक्षात घ्यायला पाहिजे. 7 चेंडू 13 धावा. धावा रोखणं, विकेट काढणं हेच एक अस्त्र आहे. दुसऱ्या बाजूला तुम्ही बघताय बालकुमकडे अस्त्र काय, जितकं लवकर मोठे फटके करू तितकं प्रेशर शेवटच्या षटकात येईल, हा प्रयत्न तर करतायत. अजूनही 7 चेंडू 13 धावा. या चौकारामुळे फरक पडलाय, लक्षात घ्यायला पाहिजे. चौकार नसता सिंगल गेली तर चित्र वेगळं असतं, मात्र चौकार झाला. ड्रिल करत असताना भूषणकडे ताकद येते, कमी चेंडूंमध्ये जास्त धावा करायची. बघायचं उरलेल्या या 7 चेंडूमध्ये गोरदेव संघ आणि बालकुम संघ काय परफॉर्मन्स दाखवतोय. 7 चेंडू 13 धावा. नक्कीच 7-13 ची लोकल या ठिकाणी पकडावी लागेल दोन्ही संघांना. बघायचं काय घडलं जाते. 7 चेंडू आणि 13 धावेची गरज या सामन्याला जिंकण्यासाठी. शेवटचा चेंडू निर्णायक असणार आहे, बघायचंय. ओ व्हॉट अ ब्रेक. संतोष यांना वारंवार मिस केलंय बालकृष्ण यांनी. व्हॉट अ डिलिव्हरी. 4 षटकांचा खेळ संपलेला आहे आणि 4 षटकानंतर धावसंख्या 30 आपल्याला पाहायला मिळते. 1 षटक शिल्लक आहे, 6 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे आणि 13 धावेची गरज या सामन्याला जिंकण्यासाठी. चला डीजे कडे जाऊया आणि गरमागरम सामन्याकडे पुन्हा एकदा येऊया. वेलकम डीजे. थँक्यू डीजे. बाळा सर, 6 धावा 6 चेंडू आणि बघितलं 13 धावा. काय बनवू शकतील काय ठिकाणी. नाही, गाणं जे लागलं शिबानी दांडेकर माझे सहकारी समालोचकाची आठवण झाली. 7 चेंडू 13 धावा. चांगला शेवटचा चेंडू डॉट पडल्यामुळे फार मोठा फरक पडलाय. थोडंसं मागे नेतोय सगळ्या प्रेक्षकांना. गोरदेवची शेवटच्या षटकात 5च धावा झाल्या होत्या, लक्षात घ्या.
बॅटिंग करत असताना एक गोष्ट महत्त्वाची आहे, 5च धावा, तर ते त्यांच्या लक्षात होतं. आणि इथे बघा 13 धावांची गरज आहे. एक गणित आहे, जेव्हा तुम्ही टार्गेट कमी देता तेव्हा तुमच्याकडे एकच पर्याय असतो, चांगली गोलंदाजी करणं, चांगलं क्षेत्ररक्षण करणं आणि समोरच्या रन रेटला मोठं करणं. आणि तेच केलं गोडदेवने. प्रश्न असा आहे, आजचा शेवटचं षटक टाकायला कोण येते? आणि शेवटचं षटक टाकायला प्रमोद पाटील आलेले आहेत. आणि ते काय परफॉर्मन्स दाखवत आहेत, कारण समोर एक अत्यंत परिपक्व फलंदाज आहे भूषण भोईर, अत्यंत खतरनाक विस्फोटक फलंदाज आहे. आणि एक प्रमोद समोर आहे. दोघांना हार्दिक शुभेच्छा आहेत, दोन्ही संघांना शुभेच्छा आहेत. जो संघ मानसिक आणि शारीरिक क्षमता जे दाखवेल तोच जिंकेल. 7 चेंडू 13 धावा. नक्कीच मेहनत करावी लागेल या ठिकाणी. तर गोलंदाज सज्ज होतोय, समोरचा फलंदाज भूषण भोईर आहे, गोलंदाज बघितला आपण प्रमोद आहे या ठिकाणी. इथे बघितला ऑफ स्टंप वरती चेंडू होता, स्ट्राइक रोटेट होईल का? मात्र सिंगल कंप्लीट केली जाते. एक धाव येते या ठिकाणी. यस, पंच आमच्याकडे वळत आहेत. लेट टू लेट बट अप टू डेट डिसिजन पंचांच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. धावा येत आहेत, एकंदर 1+1 येते धावसंख्या. 6 चेंडू आणि 11 धावेची गरज आहे. एक मोठा फटका गेम टर्नअप करू शकतो मी म्हणेन. प्रयत्न करतोय संतोष, प्रयत्न करतोय भूषण, प्रयत्न करतोय बघितला आपण प्रमोद या ठिकाणी. व्हाट अ क्रिकेट. कहते हैं मेहनत सीढ़ियों की तरह होती है और भाग्य लिफ्ट की तरह होता है. किसी समय लिफ्ट बंद हो सकती है लेकिन मेहनत आपको ऊंचाई की राह पर लेकर चली जा सकती है. तर मेहनत करावी लागेल, लक्षात ठेवा. तुम्हाला मेहनत जर तुम्ही करता तर नक्कीच तुम्ही पुढे जाऊ शकता, काही शंका नाही आहे. दोन्ही संघ तुल्यवान आहेत आणि दोन्ही संघ अप्रतिम काम करत आहेत या मैदानावरती. ओ चेंडूला बघितलं, सोडून देत आहेत, पंच आमच्याकडे वळत आहेत. उदय नक्कीच सामना जवळ येतोय. 6 चेंडू 10 धावा. व्हाट अ मैच दिस इज टर्निंग आउट टू. किसने सोचा था ये मुकाबला ऐसा हो जाएगा, किसने सोचा था ये मुकाबला इस हद तक बढ़ जाएगा, और किसने सोचा था ये मुकाबला ऐसा नवघर के मैदान पर देखने को मिल जाएगा. वाकई में बहुत ही अच्छा मुकाबला. ओ ब्लॉक आत्ताचा सुंदर चेंडू, आता सूर गवसलाय मी म्हणेन प्रमोद यांना. सिंगल येते या ठिकाणी. मात्र स्ट्राईक कोणाकडे जाते? स्ट्राईक भूषण यांच्याकडे जाते, ज्यांच्याकडे कुवत आहे, मी म्हणेन क्षमता आहे खेळण्याची. धावांची गती पुढे सरकली जाते. 34 या धावसंख्येवरती 5 चेंडू 9 धावा. 5 डिलीज टू गो अँड 9 रन्स टू मेक. हलचल मचली जाते, रुजाटचे टोके वाढले जात आहेत. एक संघ पुढे जाईल यात काही शंका नाही, एक संघ थोडासा बॅकफुटला निघून जाईल यात काही शंका नाही आहे. सामना अजूनही जिवंत आहे. द मॅच इज स्टील लाईव्ह हिअर. कुठे जाऊ नका, टीव्हीला ऑन ठेवा, आपल्या फोनला ऑन ठेवा, नक्कीच आपल्या डोळ्यांना ऑन ठेवा आणि नक्कीच सामन्याला बघा मित्रांनो. व्हॉट अ क्रिकेट. 5 चेंडू शिल्लक आहेत, 9 धावेची गरज आहे. ऑफ साइडला फील्ड बघा, एक्स्ट्रा कव्हर केले नितीन आवे पाहायला मिळत आहेत. लॉंग ऑफच्या क्षेत्रामध्ये बालकृष्ण याला पाहायला. महत्वाचा खेळाडू भूषण भोईर इज गॉन देअर. काय सामन्यामध्ये पुन्हा एकदा ट्विस्ट पाहायला भेटेल का? डिजिटल जाऊया आणि उर्वरित 4 चेंडूसाठी मैदानामध्ये येऊया. थँक्यू. 4 चेंडू शिल्लक आहेत आणि 4 चेंडूचा विचार केला 9 धावेची गरज आहे मित्रांनो. जसा मागचा सामना झाला होता मोरव्याच्या विरुद्ध घोडबंदरच्या विरुद्ध, तसाच सामना हा पाहायला मिळतोय. सामना बघितला कडक स्थितीमध्ये पाहायला मिळतोय. बाळासरांकडे जातोय. बाळासर काय म्हणायचंय? मॅग्निफिसंट डिलिव्हरी, मॅग्निफिसंट लेग ब्रेक, नॅचरल लेग ब्रेक होता राईट हँडरसाठी. तो ऑफ ब्रेक होतो डावकुऱ्या फलंदाजासाठी. आत आला बॉल मिडल स्टंपर आणि त्यामुळे अमोलचा फेस पाहिला, काय स्माईल होता, काय हॅपीनेस होतं. कारण 2 चेंडू डॉट गेल्यानंतर अमोली प्रेशरमध्ये आला होता, सगळे प्लेयर आम्ही सुद्धा प्रेशरमध्ये आलो. प्रमोद काय करतो एक्झॅक्टली. मात्र नंतरचा चेंडू भूषण सारख्या बॅट्समॅनला बाद करणं हे म्हणजे एखाद्या सचिनला आउट केल्यासारखं आहे. आणि त्यामुळे आता बघतोय आपण 4 चेंडू आणि 9 धावा आहे. आणि सामना तुम्ही बघू शकता स्लो मोशनमध्ये पुन्हा दाखवत असतात. 4 चेंडू आणि 9 धावांची गरज आहे. आणि प्रमोदनी हा विकेट घेऊन गोडदेव संघाला सामन्यामध्ये आणलंय आणि काय करतो याच्यावर लक्ष राहील. नक्कीच बघितलं आपण नौका फलंदाज नितीन पाहायला मिळतोय. इथे बघितलं अपील केली जाते, मात्र बघितलं वाईटचा इशारा पुन्हा एकदा पंचांच्या माध्यमातून येतोय. वाईटच्या रूपाने धावांची गती पुढे सरकली जाते. बघितलं आपण 35 या धावसंख्येवरती 4 चेंडू आणि 8 धावेची गरज आहे. हो अजूनपर्यंत मॅच जिवंत आहे. बघितलं आपण सिंगल कंप्लीट केली जाईल. रवी वेगाने येतोय. 1 धाव येते या ठिकाणी. 1 के बिना कुछ नहीं यहाँ पर. 1 धाव येते. 3 चेंडू आणि 7 धावा. 3-7 क्या होगा?
क्या नहीं होगा नक्कीच बघितलं आपण जर षटकार आला तर काय घडेल जर गडी बाद झाला तर काय घडेल व्हॉट अ मॅच मात्र संतोष ज्याला अजूनपर्यंत सूर गवसलेला नाहीये तो मी म्हणेल सामना काढून देईल का बघायचं आहे कारण बऱ्याच वेळा कारनामा त्याने केलेला आहे संतोषने तर बऱ्याच वेळा कारनामा केलाय तो फलंदाज स्ट्राईकला पाहायला मिळतोय ओपनिंग करायचा प्रयत्न चेंडू पाठीमागे निघून जातो सिंगल कंप्लीट केलं जाते एक धाव 2 चेंडू आणि 6 धावा बघा टाळ्यांचा गडगडाट होतोय ताली है तो मजा है ताली है तो सब कुछ है और वही यहाँ पर देखने को मिलता हुआ 2 चेंडू आणि 6 धावा नाही प्रमोदने खूप सुंदर सामन्यामध्ये गोडदेव संघाला आणला या ठिकाणी कारण दोघांचे विकेट सगळे बघूया आपण गोडदेव संघाचे विकेट्स गेले होते 4 आणि या ठिकाणी आपण बघतोय बालकुम संघाचे विकेट्स गेले 3 तर त्यामुळे आपण बघतोय मैदान अजूनही 2 चेंडूंचा खेळ बाकी 6 धावा जिंकायला हवेत आणि दोन्ही संघ चांगला परफॉर्म करतायत हा विजय क्रिकेटचा होणार आहे हा विजय आगरी कोळी समाजाचा संघटनेचा हा विजय नवघर मास्टर्सचा होईल मॅग्निफिसंट मॅच 2 चेंडू आणि धावा हवेत 6 क्लीन बॉल वॉड बॉलिंग यॉर्कर चेंडू आणि क्लीन बॉल होतोय फलंदाज आता मात्र विकेट बघितलं दोन्ही समान पाहायला मिळतात चला विकेट जाऊया आणि पुन्हा एकदा मैदानाकडे येऊया मॅग्निफिसंट बॉलिंग फ्लिपर होता क्लासिक बॉलिंग प्रमोदने आपले सुरुवातीचे 2 चेंडू वाईट टाकल्यानंतर आपल्या सगळ्या चुका दुरुस्त करत असताना एक क्लासिक ऑफ ब्रेक जे डावखुऱ्या फलंदाजासाठी होता आणि आताचा एक फ्लिपर राईट हँडरसाठी क्लासिक बॉलिंग स्टँडर्ड म्हणून तर चांगल्या गोलंदाजासाठी गोडदेव नवघर गावाचं नाव आवर्जून घेतलं जातं मुंबईच्या क्रिकेटमध्ये महाराष्ट्राच्या क्रिकेटमध्ये 1 चेंडू आणि 6 धावा जिंकायला हवेत 6 धावा आहेत दोन्ही संघाचे विकेट्स आता समान आहेत दोन्ही संघाचे 4-4 विकेट्स आहेत त्यामुळे या 6 धावा काढल्या तरच जिंकू शकतील 1 चेंडू आणि 6 धावा पाहिजेत नक्कीच एका चेंडू मध्ये बघितलं आपण कैलास एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे मागच्या वर्षी याच मैदानामध्ये नवघर मास्टर्सच्या माध्यमातून गोडबंदर ओमब्रह्मदेव अशी फायनल झाली होती आणि तोच गोडदेव फाईट करतोय आणि बालकुम संघ एक स्टँडर्ड संघ म्हणून ओळखला जातो त्यांनी गोलंदाजी चांगली केली तेवढीच चांगली गोलंदाजी गोडदेव सुद्धा करतोय आणि त्यामुळे हा सामना गोलंदाजांनी रंगवलाय 1 चेंडू 6 धावा दोन्ही संघांना शुभेच्छा ऑन साइडला यावेळेस बघितला गोडदेव संघ इथे 5 धावेने जिंकतोय अभिनंदन गोडदेव मात्र बालकुम संघ तुम्ही सुद्धा अतिशय छान खेळ केलेला आहे तुमचे सुद्धा आभार व्यक्त करतोय धन्यवाद ज्यावेळेस सामन्याला सुरुवात होईल त्यावेळेस तुम्ही बाल सुब्रमण्यम अय्यर यांना ऐकणार आहात मित्रांनो नक्कीच